वेलकम टू राणीज क्रोशेट. नमस्कार. आज मी तुम्हाला हे टी पोस्टर बनवायला शिकवणार आहे. बनवायला खूप सोपं आहे आणि छोटंसं आहे. चला तर आपण सुरुवात करूया. हे टी पोस्टर कसं बनवायचं. पण त्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू. ह्याच्यासाठी मी रेड कलरची वूल आणि क्रीम कलरची वूल घेतली आहे आणि ती 4 प्लायची आहे आणि 3 mm ची सुई घेतलेली आहे. चला तर आपण सुरू करूया टी कोस्टर. यासाठी सुरुवातीला मॅजिक रिंग घालायची आहे. मॅजिक रिंग मी अजून दाखवली नाहीये, पण तुम्हाला आत्ता दाखवते कशी घालायची. ही अशी 2 बोटं ठेवायची, त्याच्यावरनं एका आणि हे दुसऱ्यांदा असं गुंडाळायचंय. बोटाने अंगठ्याने ते पकडायचंय. 2 बोटांच्या गॅपमधनं हिची पाठून वूल अशी बाहेर काढायची आहे आणि जी पाठी दोरा आहे त्यांनीच आपल्याला एक इथे नॉट करायची आहे. ही आपली मॅजिक रिंग तयार झाली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला एक खांब म्हणजे 3 साखळ्या होतात आणि बाकीचे 18 खांब म्हणजे आता एक घालून झालाय म्हणजे आपल्याला 17 खांब घालायचे आहेत या मॅजिक रिंग मध्ये. हे बघा, आता हे 18 खांब मी घालून झालेले आहेत. आता काय करायचं, ते पकडायचं आणि हा जो सिंगल दोरा आहे हा पूर्णपणे खेचून घ्यायचा. खेचल्यावर हे असं दिसतं, सगळे जवळ येतात आणि मग आपण हे पहिल्या 3 चेनच्या वरच्या चेन मध्ये घालून ह्याला आपण स्लिप स्टिच करायची आहे. हे आपले 18 खांब तयार झालेले आहेत. आता 18 खांब झाल्यानंतर परत एकदा 3 साखळ्या आणि त्याच्यामध्येच आपल्याला परत खांब घालायचा आहे. असं आपल्याला सगळ्या खांबमध्ये 2-2 खांब करत जायचे. प्रत्येक खांबाच्या वर 2-2 खांब करायचे आहेत. हे मी पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता बघा, मी प्रत्येकावरती 2-2 घालून पहिला 18 घातलेले, आता त्याच्यावरती 36 झालेले आहेत. आता त्याच्यानंतर परत 3 साखळ्या म्हणजे एक खांब आणि त्याच्यानंतर हा एक झालाय, त्याच्या बाजूच्या वरती 2 खांब परत बघा, ह्याच्यावरती एक खांब, त्याच्या बाजूच्या वरती 2 खांब, परत एक खांब
2 खांब हे असं पूर्ण करत जायचंय. एकदा 1 खांब, एकदा एकाच स्टिचमध्ये 2 खांब, एकदा 1 आणि एकदा 2 असं हे कंप्लीट करत करत आपल्याला हा सर्कल पूर्ण करायचा आहे. तो मी करते आणि मग तुम्हाला दाखवते. हे बघा, मी पूर्ण तिसरं सर्कल पूर्ण केलेलं आहे. 1 खांब आणि 2 खांब असं केलंय. आता ह्याच्या पुढे आपल्याला 5 साखळ्या घालायच्या आहेत. 5 साखळ्या घालून हे 2 आहेत हे सोडायचे आहेत आणि तिसऱ्या ह्याच्यामध्ये आपल्याला सिंगल क्रोशा घालायचा आहे. परत एकदा बघा, 5, 2, 3, 4 आणि 5 घालायचे आहेत आणि 1 आणि 2 साखळ्या सोडून तिसऱ्या साखळीमध्ये सिंगल क्रोशा घालायचा आहे. असंच करत आपल्याला पूर्ण सर्कल कंप्लीट करायचं आहे. 5 घालायचे, 1, 2 सोडायचे, तिसऱ्या ह्याच्यात घालून सिंगल क्रोशा करायचा. खालचे आपल्याला प्रत्येक 2-2 खांब सोडायचे आहेत आणि तिसऱ्यावरती आपल्याला सिंगल क्रोशा घालायचे आहे, मुख्य काम. आता हा शेवट आहे. याच खांबामध्ये आपल्याला घालून स्लिप स्टिच घालायची आहे आणि इथे लॉक करून टाकायचं आहे. आता हा आपल्याला थ्रेड नको आहे, त्याच्यामुळे कट करून टाकायचं आहे. हे आपल्याला आता लपवायची गरज नाहीये. आता आपण पुढचं जे हे रेड वर्क करणार आहोत त्यावेळेला ते आपल्याला आतमध्ये इन्सर्ट करता येईल. आता मी हा रेड धागा घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपण नेहमी करतो तशी लॉकिंग गाठ बांधलेली आहे आणि तो आता कुठल्याही याच्यात तुम्ही घालू शकता. आता मी इकडे घालणार आहे कारण हा इथे मला लॉक करायचा आहे. हा बघा, मी लॉक केला. हा जो आहे हा मी इथे लॉक केलाय आणि हे लॉकिंग करण्यासाठी पुढचं मध्ये घेतलेलं आहे. आता ही जी पुढची गॅप आहे ह्याच्यामध्ये आपल्याला 9 खांब घालायचे आहेत. 1, 2,
3, 4, 5, 6, 7, 8 आणि हा 9. हा जो आता पुढे दिसतोय, हे दोन्ही आपण नंतर कट करून घेऊया. आता मी बॅक साईडला टाकते. त्याच्यानंतर पुढच्या गॅपमध्ये आपल्याला इथे फक्त मुकाखांब घालायचा आहे, सिंगल क्रोशिया. त्याच्यानंतर पुढच्या गॅपमध्ये आपल्याला परत 9 खांब घालायचे आहेत. 1, 2, 9 घालून झालेले आहेत. आता पुढच्या गॅपमध्ये परत आपल्याला सिंगल क्रोशिया घालायचा आहे. असंच करत हे पूर्ण करायचं आहे. अजून एकदा दाखवते. नऊ पूर्ण झाले. नेक्स्ट गॅपमध्ये सिंगल क्रोशिया. मी ही सगळी लाईन पूर्ण तशी कंप्लीट करून घेते आणि मग पुढे तुम्हाला दाखवते. हे बघा, मी इथपर्यंत पूर्ण केलं आहे. आता शेवटचं आपण करूया परत. 9 घालायचे आहेत. हे 9 झालेले आहेत. आता हे जे आपण इथे सुरुवात केली होती त्याच्याच मध्ये घालून आपल्याला स्लिप स्टिच करायची आहे. यातनं पण काढायचं आहे आणि यातनं पण काढून एक साखळी घालून आपल्याला दोरा कट करायचा आहे. हा नंतर कसा लपवायचा असतो, तर या बॅक साईड मध्ये जाऊन हे जे पार्ट आहे त्याच्यातनं उचलायचं आणि इथून पाठून खेचून द्यायचं. असं करून तो नंतर लॉक करायचा आहे. तरी बघा, आपले 2 टी कोस्टर तयार आहेत. तुम्हाला हे कसे वाटले हे मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला हे कसे वाटले ते तुम्ही स्वतः बनवा आणि मला सांगा. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक यू.